गाठ असो कोणतीही नका करू दुर्लक्ष, करा उपचार आधी नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. त्या अनुषंगाने SSPM मेडिकल कॉलेज आणि लाईफटाईम हॉस्पिटलमध्ये सर्व महिलांच्या सन्मानार्थ महिला दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास डॉक्टर मृदुला महाबळे, डॉक्टर नवरे, डॉक्टर शिल्पा झांटे या प्रमुख पाहुण्या निमंत्रित करण्यात आल्या होत्या. तसेच डॉक्टर स्निता सिनीकुमार यांनी कॅन्सर संदर्भात व्हर्च्युअल लेक्चर दिलं. यामध्ये महिलांना जाणवणारे सर्वसाधारण कर्करोगाची लक्षणं आणि वेळीच निदान आणि उपचाराचे फायदे यावर महत्त्वपूर्ण माहिती दिली. Doctors, faculties, respected women, staff members of this SSPM Medical College and Lifetime Hospital Padve. At the outset, let me welcome you all on this great occasion of Women Empowerment Day. That's what I say. When I joined this country, Hindustan, Bharat Desh, was considered since days immortal as Purusha Pradhan Prathamoko. Contrary to this, when I joined my medical college career about nearly 4 decades back, at that time in our class of 200 batch, there were only 16 girls, 16. Today I can see in our own SSPM Medical College, nearly 56% of the students are girl students. That means to say, does not require any evidence as such at all. There is a definite participation, improvement, amalgamation of all sectors in every corner of life of a woman, of a lady who is being done. It is not necessary to give you the examples. In the whole of the country, there are many celebrated people, even in the field of science, in the field of arts, in politics, they are running the show. So it does not require any means to say that women are doing their level best. The best, you can say a little more, much more than men also. To say this, we can definitely guarantee these things. When this district was there, for example, there were only 2 lady female gynecologists about say 40 years back. Today there are about nearly 27 gynecologists, if I am not mistaken, in the district of Sindhudurg who are rendering the services for gynecology. Even the district, the doctors which contribute to the general society of the public of Sindhudurg district, they are to the tune of 42% in this district. It is a great achievement by our women. We should support, we should do the best, and they are doing this particular job a great thing. So let me wish all the best for all this on the occasion of this very important Women's Empowerment Day, so that they are going to do this thing which has been done previously known to this case. Thank you very much. आपण आपले बाकीच्याही रिलेशन्स खूप चांगल्या पद्धतीने जे की आपले सोशल रिलेशन्स आहेत किंवा आपले मित्रमैत्रिणी आहेत, आपण सगळ्याला आपल्याला वेळ नाही हे एकच कारण देतो. आपण जेव्हा जॉब करतो किंवा काही करतो, मला वेळ नाही हे एकच कारण आपण प्रत्येक गोष्टीला देतो. पण त्या सगळ्या त्या मातीलाही त्याच्यात जागा मिळाली म्हणजे तितका छोटा वेळ आपण काढू शकतो. आणि सगळ्यात शेवटी ती जी कॉफी म्हणा किंवा पाणी म्हणा, म्हणजे जे आपल्याला हार्ट टू हार्ट कोणाशी शेअर करण्यासारखी एखाद दुसरी व्यक्ती असतेच. नक्की आपले आई वडील असतील किंवा आपला नवरा असेल, आपली मुलं असतील किंवा आपला एकदम जवळचा मित्रमैत्रीण असेल, त्यांच्यासाठी आपल्याला वेळ आहे. म्हणजे जर आपण काढला तर ह्या प्रत्येक गोष्टीला आपल्याकडे वेळ आहे. फक्त आपल्याला काय करायचंय, बॅलन्स इज विदिन अस. तो आपल्याला बॅलन्स शोधायचा आहे आणि तोच आपल्याला फॉलो करायचा आहे. तर आजच्या या वुमन्स डेची थीम काय आहे माहिती आहे? एम्ब्रास द इक्वॅलिटी. एम्ब्रास द इक्वॅलिटी म्हणजे बाहेरून ओढून ताणून आणलेली आम्हाला स्त्री पुरुष समानता नकोय. ती जी आहे हे आतून आलं पाहिजे आणि आपली जबाबदारी
रस्ता तयार केला. आता आपल्याला पुढच्या पिढ्यांसाठी रस्ता तयार करायचा आहे की माझ्या मुलींना नाही, मी माझ्या मुलांना असं शिकवणार आहे की देअर इज इक्वॅलिटी, स्त्री पुरुष वेगळे नाही आहेत, ते समान आहेत. आज जेव्हा आपण मुलींना शिक्षण देतो तेव्हा मुलांना स्वयंपाक शिकवायची जबाबदारी आपलीच आहे, मुलांना घरकाम शिकवायची जबाबदारी आपलीच आहे की ती दोन चाक आहेत आणि त्यांनी ते बॅलन्स करायचं, एका चाकाने बॅलन्स करायची गोष्ट नाही आहे ही. आणि हे जेव्हा आपल्याला कळेल तेव्हा मग आपल्याला वुमन्स डे साजरा करायची गरजच पडणार नाही. त्याच्यामुळे परत एकदा तुम्हाला सगळ्यांना वुमन्स डेच्या शुभेच्छा. आणि मी एक थॉट जसं आता मॅडमने सांगितलं तो मांडायला शोधते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा विमेन्स डे असा सेलिब्रेट करण्याची गरजच पडता कामा नये, असा आपला देश व्हायला पाहिजे. मेल अँड फिमेल बोथ आर इक्वल, देअर रोल्स आर डिफरंट. आपण नेहमी म्हणतो नाही विमेन्स कुठेतरी पायलट झाले किंवा हे झाले तरच विमेन मोठे आहे. नाही, एक घर सांभाळणारी बाई पण तेवढीच महत्त्वाची आहे, कारण ती जसं घर सांभाळते ते महत्त्वाचं आहे. एक आई म्हणून जी आपल्या मुलांसाठी झटत असते, एक आईने जर आपलं काम व्यवस्थित केलं तर पुढचे सिटिझन्स, तो मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, हे चांगलेच बनणार आहे आणि आपलं भारतालाच नव्हे तर पूर्ण जग ग्लोबला वर्ल्डला ते रिप्रेझेंट करू शकतात. तर इट इज इच वन्स रोल, नो वन इज मोर इम्पॉर्टंट. असं जर अगोदर म्हटलं होतं की कमवणारा माणूस जास्त महत्त्वाचा नाही, आज अशी परिस्थिती आहे की कमवणारे कदाचित मिळतात पण घरात मुलांना सांभाळणारे लोक मिळत नाही. घर व्यवस्थित सांभाळणारं, जेवण व्यवस्थित करणं हे पण एक कलाच आहे. जेवणात कुठले पदार्थ घालावे मुलांचं ब्रेन डेव्हलपमेंटसाठी. आज आपण म्हणतो ऑइल कमी खावी, पिझ्झा बर्गर, आपली मुलं बाहेर जाऊन हे पदार्थ का खातात? PCOD सारखे डिसीजेस एवढे का वाढले आहेत? ओबेसिटी का वाढली आहे? आजच्या मुलामध्ये, कॉलेजच्या मुलामध्ये जर आपण बघितलं तर कुठेतरी त्यांना प्रेम कमी पडतं, म्हणून बाहेर प्रेम शोधायला जातात. हे कोणी द्यायचं असतं? हे एका आईनेच द्यायचं असतं. वडिलांची जबाबदाऱ्या वेगळ्या आहेत. कमवणं, घर चालवणं हे वडिलांची जबाबदारी आहे, तशीच आईची एक जबाबदारी आहे घर व्यवस्थित चालवणं, मुलं व्यवस्थित वरती काढणं. तुम्ही तुमचं प्रोफेशन करा, तुमचं डेव्हलपमेंट करा, तुमचं योगा, मेडिटेशन, सेल्फ रिलॅक्सेशन सगळं करा, पण हा बेसिक जो डिफरन्स आहे तो विसरू नका. बऱ्याच घरात आता मी असं बघते की आई बाहेर कॉर्पोरेटमध्ये काम करते आणि वडील घरातली कामं करतात आणि त्यांना असं वाटतं की ही काहीतरी मोठीपणा आहे. नाही, इट इज इक्वल. माझ्या स्वतःच्या मुलाला मी जेवण करायला पण शिकवलंय आणि बाहेरचं पण सगळी व्यवहाराची कामं करायला शिकवली. इट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट दॅट ईच मदर टीचेस देअर डॉटर एज वेल एज सन ऑल द रिस्पॉन्सिबिलिटीज. कदाचित असे पुढे परिस्थिती येऊ शकते की कदाचित त्या मुलाला एकटंच राहावं लागू शकतं. आजकाल आपण बघतो एवढे डिवोर्सेस होतात. का होतात? विचार करा. टॉलरन्स पॉवर कमी आहे, ॲडजस्टमेंट कमी आहे. अशा डिफरन्स ऑफ ओपिनियन अगोदर पण होते, पण तरी सुद्धा सगळेजण ॲडजस्ट करून राहायचे. पुढची पिढी आणि पुढचे जर व्यवहार सगळं व्यवस्थित व्हायचं असेल तर ईच वन शुड नो देअर रोल्स अँड ईच वन शुड रिस्पेक्ट देमसेल्फ. इवन अ हाऊसवाईफ शुड गेट द सेम रिस्पेक्ट ॲज अ लेडी इन द कॉर्पोरेट हाऊस. This is my message for today. Thank you for वुमन्स डे सेलिब्रेशनच्या निमित्ताने इथे जमलेल्या माझ्या मैत्रिणींना, तुम्हाला सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या भरपूर शुभेच्छा. आत्ता मृदुला मॅडमनी आणि झांटे मॅडमनी खूप चांगलं आपल्याला मार्गदर्शन केलं की बॅलन्स साधणे आणि जी घरी जी स्त्री आहे तिच्या कार्याचा पण सन्मान करणे, हे मुद्दे खूप महत्त्वाचे आहेत. मी तुम्हाला खूप वेळ इथे तुमचा घेऊ शकत नाही कारण की आपण एका छोट्याशा प्रोग्रामला आलोय. मला फक्त तुम्हाला एक दोनच गोष्टी सांगायला आवडतील, कारण काल मी त्याच फेजमध्ये होते ज्या फेजमध्ये तुम्ही आज आहात. इथे काही स्टुडंट आहेत, काल मी स्टुडंट होते, आज मी कन्सल्टंट आहे. तर आपण आयुष्याची फेज ही बदलत जाते. स्त्रीने ना पहिल्यांदा मला असं वाटतं स्त्रीने स्वतः आधी दुसऱ्या स्त्रीचा सन्मान करायला शिकलं पाहिजे. म्हणजे जगाकडे असा स्त्रियांचा सन्मान करा असं सांगण्याची वेळ
कॉलेजमधल्या मुलींना पण सांगते, कळी उमलताना नावाचा आम्ही एक कार्यक्रम घेतो जो ग्रामीण भागातल्या मुलींना एज्युकेट करण्यासाठी आम्ही घेतो की त्यांनी पाळी येताना काय काळजी घेतली पाहिजे. तर त्या मुलींना पण मी सांगते, प्रत्येकाला सेल्फी काढायचा आहे आणि कुठेतरी सोशल मीडियावर, इन्स्टावर, शाळेतल्या मुलींना इन्स्टावर अपलोड करायचं आहे. सेल्फी काढणाऱ्या सगळ्या मुलींसाठी मला फक्त एक मेसेज द्यायचा आहे की आपण सेल्फी काढताना हा विचार केला पाहिजे की आरशात माझा दिसतोय किंवा मोबाईलवर जे माझा फोटो दिसतोय हा माझा सेल्फी आहे का. तुम्ही आज वुमन्स डेला स्वतःला हा प्रश्न विचारा, माझे असे काही गुण मी या वर्षामध्ये डेव्हलप केले आहेत का जे माझ्या पर्सनॅलिटीमध्ये ऍड होतील. मी काही नवीन स्किल शिकले आहे का, मी काही नवीन पुस्तक वाचले का, मी काही नवीन अनुभव घेतलाय, मी कशी दिसते याच्यामध्ये गुंतून न पडता स्वतःच्या पर्सनॅलिटीला डेव्हलप करा. स्वतःचा असा सेल्फी काढा जो सेल्फी न काढता सुद्धा लोकांच्या मनामध्ये राहील, अशा प्रकारचं व्यक्तिमत्व तुम्ही डेव्हलप करा. बाकी तुम्हाला सगळं माहितीच आहे म्हणून त्याचा परत एकदा करूया. या पुढील टप्प्यात स्वप्नील वेंगुर्लेकर यांनी समाजात वावरताना महिलांना संरक्षणात्मक कोणत्या परिस्थितींना सामोरं जावं लागतं आणि त्यापासून महिलांनी कशा प्रकारे आपलं स्वरक्षण करावं याची माहिती सादर केली. पोलीस पाटील म्हणून काम करत असताना ज्या महिलांवरती जो काही अन्याय, अत्याचार किंवा कोइन्सिडेंटली कोणताही एखादा हादसा घडतो आणि त्यावेळी जे काही त्यांना पोलीस स्टेशन, कोर्ट अशा चक्रा माराव्या लागतात, त्यांना फिरावं लागतं आणि त्यामध्ये बराचसा वेळ जातो आपल्याला न्याय मिळेपर्यंत. परंतु आमचा एक हा उपक्रम आहे की मुलात ज्या काही गोष्टी घडतात महिलांच्या बाबतीत त्या घडू नये आणि त्या न घडण्यासाठी महिलांनी कुठपर्यंत सक्षम व्हावं आणि आपण आपलं स्वतःचं रक्षण करण्या इतपत आपल्या स्वतःमध्ये असलेला जो काही आत्मविश्वास आहे तो कसा वाढवावा त्या दृष्टीने आम्ही या ठिकाणी थोडंसं डेमो दाखवणार आहोत. तर मला SSPM लाईफ टाईम कॉलेजने या ठिकाणी, हॉस्पिटलने या ठिकाणी येऊन आम्हाला आमचा जो काही छोटासा उपक्रम राबवण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि जो काही आमचा कार्यक्रम आहे हा कार्यक्रम आम्ही प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शाळेमध्ये जाऊन सिंधुदुर्ग नगरी पोलीस स्टेशन आणि आमची संस्था या दोघांच्याही संयुक्त विद्यमानाने आम्ही ते राबवत असतो. तसेच चैत्राली राजपूत महाराष्ट्र पोलीस आणि अस्पना मलिक महाराष्ट्र पोलीस यांनी महिला संरक्षणाची काही प्रात्यक्षिकं सादर केली. तसेच शीतल नांदोस्कर महाराष्ट्र पोलिसांनी सायबर क्राईम यावर माहितीपूर्ण लेक्चर दिलं. सर्वात शेवटी SSPM मेडिकल कॉलेज आणि लाईफ टाईम हॉस्पिटल येथील कर्मचाऱ्यांनी महिला दिन विशेष असे सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. 8 मार्च 2023ला पार पडलेला महिला दिन विशेष कार्यक्रम अगदी रम्य वातावरणात पार पडला. नमस्कार. आज 8 मार्च जागतिक महिला दिन. तर SSPM मेडिकल कॉलेज आणि लाईफ टाईम हॉस्पिटलमध्ये एक दिमागदार सोहळा संपन्न होतो आहे आणि आज बघताय आम्ही सर्वजणी अशा सगळ्याजणी महिला कर्मचारी नटून थटून आलो आहेत आणि हा सोहळा संपन्न करतो आहे. तर आज पारंपरिक नृत्य, तसेच बॉलिवूड नृत्य, तसेच अनेक कला प्रकार, स्किट, गाणी यांचा एक इथे एक मंचच तयार झाला आहे. तर बाकी माझ्या सर्व मैत्रिणींना मी आज महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि खरंच महिला दिनाच्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा. आणि खरं तर हा जो ट्रेडिशनल प्रोग्राम चालू आहे किंवा ट्रेडिशनल मागे केला आम्ही, आता महिला दिन आम्ही करत आहोत, ही खरी तर एक्साइटमेंट एका व्यक्तीमुळे करू शकलो आणि ते म्हणजे आमचे केंद्रीय मंत्री नारायणराव राणे. आणि खरंच त्यांना जे सहकार्य करत आहे, जे आसावरी राज्योपाध्याय मॅडम, त्यांचे सुद्धा मी यावेळेला खूप आभार मानते. कारण आम्ही खूप धमाल करत आहोत. कारण आपण पाहतो की नोकरी करत असताना 8 तास ड्युटी करत असताना जो स्टाफ असतो तो खरंच अगदी कष्टाने आणि
आणि सकाळी 9 ते संध्याकाळी 5 पर्यंत एक डेली रुटीन होऊन जातं. परंतु ह्या सगळ्या वेळेमध्ये टाईट शेड्यूलमध्ये की ह्या सगळ्या महिलांनी अतिशय चांगल्या रीतीने तयारी केली आहे आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने जे आम्ही एन्जॉय केलं आहे ना, याचं खरंच श्रेय नारायणजीराव राणे यांना जातं. आणि खरंच आम्ही त्यांना थँक्यू म्हणतो की त्यांनी ही SSPM सारखी ही जी वास्तू इथे उभारली आहे आणि अनेक लोक अनेक स्टाफ यांना त्यांनी जो रोजगार उपलब्ध करून आहे यासाठी रोजगार उपलब्ध करून दिला आहे, त्याच्यासाठी मी खरंच खूप त्यांचे पुन्हा एकदा आभार मानते. आणि इथे एक मला प्रामुख्याने गोष्ट मेन्शन करावी वाटते, ती म्हणजे आज 8 मार्च आज अजून एक चांगला उपक्रम राबवला गेला आहे आदरणीय नितेशजी राणे साहेबांकडून की अबोली रिक्षा योजना, म्हणजे आपल्या सिंधुदुर्गातल्या पहिल्यांदा महिला रिक्षा चालवणार आहेत. त्यामुळे आम्ही साहेबांचं खूप खूप आभार मानतो. त्यामुळे हा एक उपक्रम आपल्या सिंधुदुर्गातला युनिक उपक्रम आहे आणि हे केवळ राणे फॅमिलीमुळे शक्य झालं आहे. सो थँक्स टू राणे फॅमिली आणि SSPM मेडिकल कॉलेज आणि लाईफ टाईम हॉस्पिटल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.